कुठं चाललो आपण? लेशानेला. कसं ड्रेस आणायचं तुला? आम्ही चाललो आता सानूला दिवाळीचा ड्रेस आणायला, हो का नाही? सिटी मधून आम्ही ड्रेस आणणार आहे सानूला. आता हात काढ. चमकीचा आणायचंय. चमकीचा नको. चलो जल्दी चल नगर. चमकीचा चांगला नुसतो, आपण चांगला आणू. हा सानू पहा, आता तिला ड्रेस आणायला चाललं ना, तर ती छान पैकी आता गंध पावडर करून चालली का नाही सानू? हा गंध पावडर करून जाऊ आपण. हॅलो मित्रांनो, आज मी चालले शाळेत. तू शाळेत काय कार्यक्रम आहे? डान्स. आज सानू शाळेत दिवाळी सेलिब्रेशन आहे. सानूचा ड्रेस पहा, हे पहा सानूचा ड्रेस. सानूच्या बर्थडेचा ड्रेस आहे. आज सानू शाळेत दिवाळी सेलिब्रेशन आहे म्हणून सानू घालून चालली, हो का नाही? किती मोठा आहे बघा. हा कुठली? हॅलो फ्रेंड्स, आता मी ना नव्हती आहे. हे बघ ना, आपण बेसन लाडू बनवू सानू. हे पा, तूप टाकून असं बेसन भाजून घेते मी छान. असं लालसर बेसन भाजून घेते. त्याला खूप वेळ असं भाजू द्यायचं तुपामध्ये. आणखीन थोडं तूप टाकते मी त्याच्यात. मी आणखीन थोडं तूप टाकलं ह्याच्यामध्ये. खूप वेळ ह्याला लागतो भाजायला. छान तूप बेसन टाकलं भाजून घ्यायचं. हे पाप असं पीठ व्हायला पाहिजे मस्त छान. तरी अजून ह्याला आपण 5-10 मिनिटं अजून गरम करू शकतो, मग काढायचं. हे पा असं छान कलर बदलला बघा. ह्या बेसनाचं बघा कढईत ना, आणि असा कलर भाजे चांगला बदलेपर्यंत भाजून घ्यायचं छान. लाडू म्हणून दे. थांब ना, आणखीन वेळ आहे. हे पा माझं सेकंड वेळेस पण भाजलं मी तसंच भाजलं, सेम पहिल्या वेळेस भाजलं होतं तसंच. म्हणजे की एकदम छान भाजलं मी. हे पा आता हिथं आणखीन भाजते. हे पा मी आता आहे ना शेव काढली. अशी पीठ मळून घेतलं होतं. शेवाचे लाडू करते आता मी पाक करून. ठीक आहे, इथं अशी बारीक करायची शेव भाजल्यानंतर. न मिस्टरांना मिठाईचा बॉक्स भेटलाय त्यांच्या कामावरती. हे पहा, आणि मगाच्या पण लाडूचं दाखवते जरा वेळ ना. त्याच्यात अजून साखर मिक्स करायची बेसन लाडूमध्ये. हे पहा सगळी शेव अशी पाडून घेतली. आता ह्याला आणखीन थोडं बारीक करायचं. आणि आपल्याला बेसन लाडूचं आता ह्याच्यात पिठी साखर मिसळून बेसन लाडू बांधून घ्यायचे. हे पा मी आहे ना इथं साखर टाकली, मग पाणी वतलं आणि पाक करायला ठेवला. आता हे काय करायचं, जेवढं आपण डाळ घेतली ना त्या हिशोबात साखर घ्यायची आणि साखर भिजेपर्यंत पाणी वतायचं. म्हणजे ती साखर भिजली पाहिजे त्या पाण्यामध्ये, एवढंच पाणी वतायचं. आणि आता हे पाक होईपर्यंत हलवत राहायचं ह्याला सतत असं. हे पा हे उकळायला लागलं. आता असं पाणी घ्यायचं आणि ह्या पाण्यामध्ये चेक करून बघायचं, अशी गोळी बनायला पाहिजे, मग पाक तयार झाला. आणखीन तर काही नाही झालं अजून. आता ह्या पाकामध्ये ती सगळी मी शेवतून घेतली. असं केलं, आता हे पाक 5 मिनिटं पिऊ देते. तोपर्यंत मी काय करते, हे बेसनाच्या ह्याच्यामध्ये पिठी साखर टाकून घेते ह्याच्यामध्ये सगळे.
हे ना मी अशी साखर टाकून घेते सगळी आणि मिक्स करते एक जुम पासून. सगळी साखर सगळ्या ह्याच्यात मिक्स झाली पाहिजे. हे पहा आपले लाडू बनून तयार झाले आहेत. छान आहे ना डब्बा. आणि आपले बेसनचे पण लाडू बघा किती छान झाले. मस्त झालेत लाडू. या दिवाळीचा फराळ करायला. बाय बाय.